चिड़ला लक्ष दिखाई देंगे गुड मॉर्निंग क्लास गुड मॉर्निंग सर वेलकम अगेन वेलकम वेलकम अगेन टुडे वी आर गोइंग टू लर्न यस्टरडे वी लर्न रिया प्रिया इन द विलेज पार्ट टू टुडे वी आर गोइंग टू लर्न रिया इन द सिटी पार्ट टू ओके ओपन पेज नंबर 11 एवरीबडी ओपन पेज नंबर 11 व्हाट इज योर नेम सर मी वाचू वरद सर मी जानवी सर सर मी वाचू मला मान सर्वांना म्यूट केलंय वाचायला सांगतो मी एकेकाला सुरुवातीला वरद वाच बाळा वरद सगळ्यांनी बोट ठेवायचंय वरद अनम्यूट युअर सेल्फ प्रत्येकाने बोट ठेवायचं ज्याला चांगलं वाचता येईल त्याला संधी मिळणार आहे आणि चांगलं कधी वाचता येईल चांगलं वाचता कधी येईल जर तुम्ही चांगलं जर लक्षपूर्वक ऐकलं तर तुम्हाला वाचता येईल नाहीतर तुम्ही वाचू शकत नाही लक्ष देऊन ऐका वरद काय वाचतोय ऐका बरं वरद ओके वरद रिया इन द सिटी टू ओके लिसन केअरफुली Listen carefully, look into your book and say with me. लक्ष देऊन ऐका पुस्तकात पाहून माझ्या बरोबर म्हणा There's a grocery shop near my house. There we buy grains, oil, salt, sugar, biscuits and many other things. Can you name them? I am in standard 3. I go to school by bus. Marathi, English, mathematics and study our environment. In school, our English textbook is called My English Book 3.
outstanding Varad. Your reading is very fluently. Okay, very good. Congratulations. Now, Janvi, can you read? Janvi? Okay, Janvi. We are in the city. Okay, read Janvi. Read this topic. We are in the city too. Listen carefully. Look into your book and stay with me. लक्ष देऊन एका पुस्तकात पाहून माझ्या बरोबर म्हणा. देअर अ बस्टली शॉप नियर माय हाऊस. देअर वी बाय गेस्टिन ऑइल शुगर बिस्किट अँड मेनी अदर थिंग्स. कॅन यू नेम देम? आय एम इन स्टँडिंग थ्री. स्टँडर्ड थ्री. आय मीन स्टँडर्ड थ्री. आय गो टू स्कूल बाय बस. We learn Marathi, English, Mathematics and study our environment. In school, our English textbook is called my English book 3. Okay, very good. You read very fluently, Janvi. Now, who is reading? Okay, Aisha. Read Riya in the city 2. Riya in the city 2. Listen carefully. Look at in out your book and say with me. लक्ष देऊन एका पुस्तकात पाहून माझ्या बरोबर म्हणा. There's a grocery shop near my house. Okay. My house. There we buy grains. Oil. Salt. Sugar. Biscuits and many of the things. Then things. Can you name them? I am in starting standard bala. Standard 3. I go to school by bus. We learn Marathi, English, Mathematics and study. Our environment in school. Our English next book is called my English book 3. Okay, very good. You read very good, Aisha. Very nice. Congratulations. Now Purva want to read this topic on this lesson. Purva, unmute yourself and read this lesson. Okay, Purva, start from the Riya in the city 2. Riya in the city 2. Listen carefully. Look into your book and say with me. लक्ष देऊन एका पुस्तकात पाहून माझ्या बरोबर म्हणा. देअर अ ग्रोसरी शॉप नियर माय हाऊस. देअर वी बाय ग्रेन ऑइल स्टेट सॉल्ट शुगर बिस्किट अँड मेनी अदर थिंग्स. कॅन यू नेम देम? I am in standard 3. I go to school by bus. Bus. We learn
We learn Marathi. Marathi, English, mathematics, and study. Study our environment. Our English textbook in called my English book 3. Okay, very good, very good. Very nice. You read very fluently, Purva. Chan vasles. Theek hai. Ani kon vasthe? Ani kon vachun dakhote mala? Sakshi vasthe. Okay, Sakshi Shivsharan. Start to read. Riya in the city 2. Sakshi, start. Riya in the city 2. Sakshi. Okay, Sakshi, start. Riya in the city 2. Okay. Listen carefully. Look into your book. मी सगळ्याला थांबवत आहे साक्षी एक मिनिट. आपल्या वर्गातला सायरस साळुंके हा मुलगा बऱ्याच दिवसानंतर आपल्या क्लासला ऑनलाईन क्लासला आलाय. आज आपण सगळे मिळून त्याचं स्वागत करूया. वेलकम सायराज. सायराजला बोलायची संधी देऊया. सायराज सायराज तुला बोलायची संधी देतो. सायराज सायराज हा सायराज बोल बाळा, तुझा आवाज यायला लागलाय मला. बोल सायराज. सायराज माझा आवाज येतोय तुला? सायराज एक मिनिट. हा सायराज तुला अनम्यूट करतो. जस्ट अ मिनिट. हा बाळा अनम्यूट करता येईल तुला सायराज. हा बोल बाळा. सायराज आवाज येतोय तुझा. बोल सायराज. सायराज आवाज येतोय माझा? माझा आवाज येतोय तुला बाळा? हा दररोज क्लासला यायचं चालेल ना? हा इंग्लिश आणि गणिताचं पुस्तक घेऊन दररोज क्लासला बसायचं चालेल ना? चालेल. हा दररोज क्लासला यायचं चालेल ना? आणि प्रणवीला सोबत घेऊन बसायचं. प्रणवी आहे ना तिथं? प्रणवी तिथं आहे का? हो. प्रणवीला सुद्धा दररोज तुझ्या सोबत. हा प्रणवीला सुद्धा तुझ्या सोबत दररोज क्लासला बसायचं. हा सर बोलायच्या आधीच. हा प्रणवीला सुद्धा तुझ्या सोबत बसवायचं दररोज क्लासला सायराज. आणि दररोज सकाळी 8 ते 9:30 क्लास असतो. दररोजच्या क्लासला हजर राहायचं. क्लासला कधी हजर राहायचं नाही. उद्यापासून दररोज क्लासला येणार ना तू? हा ओके. आता क्लास मध्येच राहा. क्लास सोडून जाऊ नको. मी काय बोलतोय किंवा मुलं काय बोलतात ते ऐक. हा इंग्रजीचं पुस्तक घे आणि इंग्रजीचं पान नंबर आकडा कर इंग्रजीचं पुस्तक घे. चल ओके. साक्षी कंटिन्यू. And say with me. लक्ष देऊन एका पुस्तकात पाहून माझ्या बरोबर म्हणा. ओके व्हेरी गुड. डियर्स देअर्स अ ग्रोसरी शॉप. ग्रोसरी so shop near my home. House. Okay. There we buy grains
oil, oil, salt, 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 sugar, biscuits, and many, and many, many other things. Then things. Can you name them? ओके साक्षी खूप छान वाचलं. साक्षी थांब, खूप छान वाचलंस. प्रॅक्टिसची गरज आहे, दररोज क्लासला यायचं, त्यामुळे प्रॅक्टिस होते आपली. आणि घरी हा पाठ झाला की मागचे सगळे लेसन वाचायचेस तू. तुझी प्रॅक्टिस अजून जरा कमी आहे, रिडिंग तुला कमी येते, त्यामुळे तू थोडस प्रॅक्टिस आणि करायचं पप्पाच्या मदतीने, मम्मीच्या मदतीने. चालेल? हा ठीक आहे. खुशी आता वाचून दाखवायचं. खुशी, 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 कॅन यू रीड फ्रॉम आय एम इन स्टँडर्ड 3? खुशी, ओके, स्टार्ट फ्रॉम आय एम. आय एम पासून सुरू कर, खाली खालच्या रो मध्ये. I am in standard 3. I go to school by bus. We learn Marathi, English, Mathematics, and City. Study, not city. Mathematics and study. We learn Marathi, English, Mathematics and study our environment in school. Our environment in school. Our English textbook is called? My English book 3. Okay. Very good, Sakshi. Very good, Kushi. You read very well. Now, Sakshi, Sawade, can you read Riya in the City 2? Sakshi, Sawade, unmute yourself, Sakshi. Sir, what's about Riya in the City? Riya in the City 2. Okay. Riya in the City. I do. And? Listen. Careful. Look into your book and say with me. लक्ष देऊन एका पुस्तकात पाहून माझ्या बरोबर म्हणा. There's a grocery shop named my house. There we buy grains, oil, salt, sugar, and many other things. Can you name them? I am in standard 3. I go to school by bus. We learn Marathi, English, maths and study. Or Environment in school. Or English study book in. Textbook in. For called? My English book 3. Okay. My English book 3. Very good, Sakshi. You read very well. You read fluently. Congratulations, Sakshi. Very good. Outstanding reading. Okay. Now, who is reading? Who can read this lesson? Okay. Soham Pakre. Where is Soham? Soham Bala, unmute yourself. Soham,
हाँ ओके सोहम, कैन यू रीड रिया इन द सिटी सोहम? यस ओके रीड. रिया इन द सिटी टू. ओके लिसन केयरफुली लुक इन टू योर से विथ मी. लक्ष देऊन एका पुस्तकात माझ्या पाहून माझ्या बरोबर म्हणा. देअर अ ग्रोसरी शॉप नियर माय हाऊस. देअर वी बाय ग्रेन ऑइल शुगर बिस्किट अँड मिनी अवर थिंग. कॅन यू नेम देम? आय एम इन स्टँडर्ड 3. आय गो टू स्कूल बाय बस. वी लर्न मराठी इंग्लिश मॅथमॅटिक्स अँड स्टडी अवर एंटरटेनमेंट इन school. Our English textbook is called English book 3. Okay, very good, very good, very good Soham, you read very well. Khup chhan vaslas tu. I am happy with your reading. Okay. आणखी कोण वाचते? गौरव वाचायचा राहिलाय. गौरव वर्धन. ओके गौरव अनम्यूट युअर सेल्फ अँड रीड दिस टॉपिक ऑर दिस लेसन. गौरव गौरव आर यू लिस्निंग माय साऊंड? गौरव ओके कॅन यू रीड? कॅन यू रीड रिया इन द सिटी टू? रीड लाउडली गौरव, रीड लाउडली. मोठ्याने वाच, मोठ्याने वाच. मोबाईल जवळ घे. देअर्स अ ग्रोसरी शॉप near my house. There we buy sugar oil salt sugar biscuit and many orders. Okay, biscuit and many other things. Can you name them? Can you name them? Okay, very good. खूप छान प्रयत्न केलास वाचायचा. आणि बघूया कोण वाचतय का. समृद्धी बघूया वाचतय का. समृद्धी वाचेल बघा आता खाली. समृद्धी रीड फ्रॉम आय एम. समृद्धी समृद्धी आय अनम्युटेड यू. अनम्यूट केलंय तुला, बघ आवाज येतोय का तुझा. समृद्धी समृद्धी अनम्यूट कर तुला. इकडनं अनम्यूट होत नाहीये, तू अनम्यूट कर. समृद्धी
ठीक आहे. ओम ओम क्लासला आलाय मगाशी ऍब्सेंट होता. ठीक आहे. कोण वाचता येता? आराध्य वाचेल बघा. आराध्य आराध्य मी तुला अनम्यूट केलंय बघा. आराध्य आराध्य आवाज येतोय का माझा? आराध्य आराध्य अनम्यूट केलंय मी तुला किंवा तू स्वतःला अनम्यूट कर. हा ओके हा ओके झाला अनम्यूट तू. चल हा बोल आता वाचू शकतोस का? आय एम पर्यंत खाली खाली बघ. आय एम आय एम इन स्टँडर्ड स्टँडर्ड स्टँड स्टँडर्ड थ्री आय गो टू स्कूल बाय बस वाय वी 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 we learn we learn marathi english mathematics and study our environment in school our english textbook is called my english book three. Okay, very good try by aradhya. Congratulations aradhya, nehmi class la hazir rahaycha. सर काय सांगतात ते नेहमी केअरफुली ऐकायचं. विद्यार्थी वाचताना केअरफुली ऐकायचं. 100% तुला चांगलं वाचता येईल इंग्रजी आणि समजेल सुद्धा तू वाचले. चल आता अक्षय वाचतोय बघा. अक्षय अक्षय बाळा अक्षय अनम्यूट युअर सेल्फ. ओके व्हेरी गुड अक्षय कॅन यू रीड नियर माय हाऊस डिअर बाय ग्रेन्स oil, salt, sugar, biscuit and many other things. Can you name them again? I go to Saksi class la nahi bos marathi mathematics ओके व्हेरी गुड अक्षय व्हेरी गुड अक्षय यू रेड व्हेरी वेल व्हेरी गुड. लास्ट टेन मिनिट लेफ्ट टू द क्लास. ऋतुराज वाचणार आहे. ऋतुराज बाळा वाच. ऋतुराज अनम्यूट युअरसेल्फ.
अनम्यूट कर बड़ा अगोदर ऋतुराज. हाँ ओके ओके रीड. मी वाच मारले काय नाही म्हणाले हा आता यायला लागले बाळा बोल आता आता परत बोल वाच. देअर्स अ ग्रोसरी शॉप. हा नियर हाऊस. देअर वी बाय ग्रेन्स Oil, salt, sugar, biscuits and many other things. Can you name them? Them. ओके खूप छान प्रयत्न ऋतुराज. चांगला प्रयत्न करतोय. फक्त रेग्युलर प्रॅक्टिस ठेवायची वाचायची आणि लेसन संपल्यानंतर सुद्धा काय करायचं प्रॅक्टिस करायची. आता अभय आहे. अभयने हेडफोन घातलाय. आता अभय तुझा आवाज आम्हाला येईल का बघूया. मग अशी येत नव्हता. अभय अनम्यूट युअर सेल. कुठं आहे अभय? हा ओके त्याला अनम्यूट करतो. अभयला संधी मिळाली नव्हती मग अशी वाचायला. अभय ओके अभय. हा अभय आता बोल. कॅन यू रीड रिया इन द सिटी? रिया इन द सिटी टू. ओके आता छान आवाज येतोय बघ तुझा हेडफोन मुळे. ओके वाच आता वाच. देअर्स अ There's a grocery shop. Stop. Near. Near my house. My house. The near. We buy grains, oil, salt, sugar, biscuits, and many other. Things. Can you name them? Okay, very good, very nice reading, very good try. Keep practice करत राहा. नक्की तुला चांगलं वाचता येईल अभय. आणि दररोज आता हेडफोन घालूनच येत जा, कारण की हेडफोन असेल तरच तुझा आवाज आम्हाला व्यवस्थित येतो. ओके बघूया आता ओम असतोय. बघूया ओमला संधी देऊया. ओम हा बाळा ओम बघ आता. इन द सिटी टू. ओके
Their grocery shop. There's a. There's a. There's a. Grocery. Grocery shop. Near my house. Very good. Near my house. There. We buy grain, oil, sugar, biscuit, oil, and many other things. Can you? You name them. Okay, खूप छान. खूप छान. खूप छान बाळा. आता काय करायचं माहिती का? राहिलेलं पण तू काय करायचं? क्लास संपला की त्याचं वाचन करायचं. मागचे जे दोन तीन धडे आहेत ते मम्मीच्या मदतीने वाचून घ्यायचे सगळे. हां, कारण की तुला तुझं रिडिंग प्रॅक्टिस थोडस कमी आहे तर ते वाढवायचं आणि मम्मीच्या मदतीने काय करायचं? चांगलं वाचन करून घ्यायचं. हां, म्हणजे चांगलं जर वाचलंस ना तुला नेहमी संधी मिळत जाईल वाचन करायला. त्यामुळे काय करायचं? क्लास संपला की मोकळ्या वेळेमध्ये वाचन करायचं. चला आता आजचा अभ्यास देतो. इंग्रजीचं पान नंबर इंग्रजी स्वाध्याय पुस्तिका. इंग्रजी स्वाध्याय पुस्तिका काढा सगळ्यांनी. स्वाध्याय पुस्तिका सगळ्यांनी काढा. पेज नंबर 68 काढा सगळ्यांनी. पेज नंबर 68 काढा. पेज नंबर 68. स्वाध्याय पुस्तिका पान नंबर 68 वर चा अभ्यास सगळ्यांनी करायचा आहे. 68 आणि 69. पान नंबर 68 वरचा करा सर्वांनी. पान नंबर 68 वरचा करा. डू स्टडी ऑन पेज नंबर 68 लिहून घ्या. पान नंबर 68 वरचा अभ्यास करायचा आहे तुम्ही. इंग्रजी पान नंबर 68 स्वाध्याय पुस्तिका. स्वाध्याय पुस्तिका पान नंबर 68 लिहून घेतलं सगळ्यांनी. हा झाला इंग्रजीचा अभ्यास. मी व्हॉट्सअपवर पाठवणारच आहे डिटेलमध्ये, तरी तुम्ही लिहून घ्या पेज नंबर. आणि तुम्हाला तुम्हाला स्वाध्याय पुस्तिकेवरचा पान नंबर 165 आणि 166 वरचे गणित सोडवायचे आहेत. गणित बघा. गणित पान नंबर 165 आणि 166. पेज नंबर 165 अँड 166. स्वाध्याय पुस्तिका पान एका वहीवर लिहून घ्या पान नंबर, म्हणजे तुम्हाला नंतर शोधायला बरं पडेल. इंग्रजीचा अभ्यास तुम्हाला सांगितलेला आहे. इंग्रजीचा अभ्यास किती नंबरच्या पान नंबर वरचा सांगितलाय तुम्हाला? पेज नंबर 68 वरचा. बरोबर, इंग्रजीचा पान नंबर 68 आणि गणिताचा पान नंबर 165 आणि 166. पेज नंबर 165 अँड 66. कुणाची काही शंका असेल तर अनम्यूट करून मला प्रश्न विचारू शकता. हा, वेळ कमी राहिलाय आजच्या क्लास साठी. सर्वांना आजचा क्लास संपत आलाय. उद्या भेटूया आपण. बाकीचा अभ्यास, परिसर अभ्यास वगैरे जो अभ्यास आहे मराठीचा वगैरे, तो मी व्हॉट्सअपवर पाठवतो सगळ्यांना. तर हॅव अ गुड डे. सी यू टुमारो, सेम टाइम सेम प्लेस. टिल देन गुड बाय, टेक केअर. ओके, बाय बाय. बाय बाय. गुड बाय. स्टे होम, स्टे सेफ. बाय बाय. बाय बाय. बाय बाय. बाय बाय. बाय बाय.